कॉपरेटिव्ह विद्यापीठाच्या माध्यमातून इथे हा कॉम्प्लेक्स होणार आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे या भावनेतून इथल्या शेतकऱ्यांनी अमेठी विद्यापीठाकडे मागणी केली. 2014 सालाचा नोव्हेंबर महिना असेल ज्या वेळेला आम्हाला पहिल्यांदा इथं गावामध्ये बोलवलेलं होतं आणि गावामध्ये आम्ही त्यावेळेला जिथे आलो आम्हाला शेतकऱ्यांनी सांगितलं की आमची जमीन या विद्यापीठाला गेली आणि आमची जमीन या विद्यापीठाला गेल्याच्या नंतर आज या विद्यापीठामध्ये ज्या निर्माण होणाऱ्या परमनंट कायम स्वरूपाच्या नोकऱ्या आहेत या कायम स्वरूपाच्या नोकऱ्या आम्हाला मिळाव्यात. शेतकरी किती? सगळे मिळून 36. जे आज त्या सद्गुरू शेतकरी सहकारी संस्था या संस्थेच्या बरोबर आहेत, या संस्थेच्या बरोबर असते 36 जण आणि दुसऱ्या संस्थेच्या बरोबर ज्या शेतकऱ्यांची जमीन गेली त्याच्यापैकी काहीतरी 11-12 जण 6 जण असू शकते. तर या सगळ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपण सगळी मंडळी जी प्रयत्न करत होतो या सगळ्यांच्या माध्यमातून या प्रयत्नातून आपण सगळ्या मंडळींनी सांगितलं की निश्चित पद्धतीनं आम्हाला या संस्थेशी कुठलाही संघर्ष करायचा नाही. आम्हाला संस्थेमध्ये आम्ही शेतकरी आहोत म्हणून सगळं काही आम्हाला पाहिजे अशी काही आमची मागणी नाही आहे. आमची मागणी आहे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना जे काही योग्य असेल त्याच्या शिक्षणाच्या योग्यतेचा असेल तेवढ्यापुरती नोकरी ही त्या मंडळींना मिळावी ही आपली एक त्या ठिकाणची मागणी होती. आणि म्हणून या मागणीच्या अनुषंगानं या विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत या कुलगुरूंच्याकडे आपण ही मागणी केली आणि म्हणून ही मागणी त्यांच्याकडे मांडत असताना आपलं म्हणणं एवढंच होतं की तुम्हाला गावामधले जे गावात ग्रामस्थ असतील त्यांना घ्यायचंय घ्या, आनंदच आहे. गावामधल्या कोणालाही रोजगार मिळू नये अशी आमची भावना नाही. गेल्या वर्षी ज्यावेळेला आपण इथे आंदोलन करायला आलो त्यावेळेलाही आम्ही सांगितलं कुठल्याही गावाला कामाला घ्यायला आमचा विरोध असायचं कारण नाही. तो आमच्या पक्षात नाही, तो आमच्या संस्थेत नाही म्हणून त्याला घेऊ नका असं आमचं अजिबात म्हणणं नव्हतं, आजही नाही. आम्हाला एवढंच या ठिकाणी म्हणायचंय. मात्र ह्या सगळ्या मंडळींना घेत असताना त्यावरनं ज्या शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे कारण या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी जमीन जरी अमेठी युनिव्हर्सिटीला थेटपणानं दिलेली नसली तरी ती जमीन ज्यांना विकली ज्यांच्या मार्फत विकली त्यांनी सांगितलं की इथं उद्या गृहनिर्माण प्रकल्प येईल म्हणजे बिल्डिंग येतील आणि या बिल्डिंग मध्ये छोट्या मोठ्या स्वरूपाच्या हाऊसकीपिंगच्या अन्य स्वरूपाच्या नोकऱ्या या तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील या आश्वासनाच्या मुळे चला ठीक आहे आपली जमीन जरी गेली तरी रोजगार मात्र आपल्याला मिळेल या भावनेतून लोकांनी आपापल्या जमिनी या ठिकाणी दिलेल्या. आज भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे राज्यामध्ये देखील आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं केंद्र सरकारच्याकडे राज्य सरकारच्याकडे आमचं मागणं असणार आहे आणि आपण पाहतोय देशाचे पंतप्रधान सांगतायत, राज्याचे मुख्यमंत्री सांगतायत की या राज्यामधला शेतकरी सुखी झाला पाहिजे, त्याचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे याच्यासाठी राज्य सरकार अनेक पद्धतीनं प्रयत्न करतंय, केंद्र सरकार अनेक पद्धतीनं प्रयत्न करतंय. आज आमच्या भागामधली शेती ही एक पिकी आहे, पावसाळ्यामध्ये जो पाऊस पडतो त्यावेळेला जे आम्हाला पीक येतं तेवढ्या पुरतं आहे, त्याच्यानंतर आम्ही इथं पिकच घेऊ शकत नाही कारण आम्हाला शेतीला पाणी देता येत नाही, त्याच्यासाठीचं आमच्याकडे व्यवस्था नाही आणि म्हणून कदाचित आमच्या लोकांनी ही शेती गृहनिर्माण प्रकल्पाला विकायचं ठरवलं, विकली. आता ती त्यांच्याकडून त्या एजंटांच्याकडून तुम्ही विकत घेतली. आमचं म्हणणं आहे आम्हाला रोजगार त्या ठिकाणी द्या. आता या मागणीत आपलं काय चुकलं? आणि म्हणून अशा पद्धतीची मागणी आम्ही करत राहिलो एक वर्ष. नोव्हेंबर 2014 मध्ये केलेली मागणी 2015 सालापर्यंत त्या मागणीला कुठल्या पद्धतीनं उत्तर दिलं गेलं नाही. प्रत्येक वेळेला आम्ही चर्चा करत राहिलो, निर्णाळ्या पद्धतीनं हे सगळे पदाधिकारी आहेत या विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत या कुलगुरूंचे या आधी ते मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू राहिले आणि त्यामुळे त्यांच्याशी आमची जी काही परिचय होता त्या परिचयातून आम्ही चर्चा करत राहिलो आणि त्या चर्चेच्या अंती आम्हाला लक्षात असं आलं की यामध्ये आपल्याला अपेक्षित असलेला न्याय मिळू शकत नाही. सुभाष मुखादम यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, खरं तर चिडून व्यक्त केलेल्या भावना आहेत त्या ठिकाणी आणि मी सांगतो आपल्याला की सुभाष मुखादम यांची जी भावना आहे त्याच्यापेक्षा एक शब्द देखील माझी भावना कमी नाही. तितक्याच प्रकारतेनं खरं तर या ठिकाणी बोललं पाहिजे पण एक बंधन माझ्यावरती निश्चितपणानं आहे, आमदार म्हणून आहे आणि आपल्या सगळ्याचा सहकारी म्हणून आहे. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, भारतीय जनता पार्टीचंही एक बंधन आहे की एका मर्यादेमध्ये राहून आम्ही हे आंदोलन केलं पाहिजे. निश्चितपणानं आम्ही ते तसं करू पण आंदोलन करण्याचा हक्क तर आपल्या कोणाचाही कोणी दुखावून घेतला ना, भाजपनी घेतला ना अन्य कोणी घेतला, तर आंदोलन करण्याचा हक्क आमचा कोणी हिरावून घेतला नाही. मात्र हे करत असताना
चर्चेची दार आम्ही बंद केलेली नाही. आम्हाला चर्चा करायची, तुम्हाला करायची, आम्हाला करायची हरकत नाही. पण चर्चा करत असताना ही चर्चा आम्हाला खेळवत ठेवण्यासाठी करू नका, हे आम्हाला या अमेठी विद्यापीठाला या ठिकाणी ठामपणाने सांगायचं. एक वर्ष 2014 ते 2015 गेलं, ऐकतच नाही, चर्चा करतायत पण काही त्याच्यातून या ठिकाणी सोल्युशन निघत नाही. केवळ 8 लोक शेतकऱ्यांपैकी कामाला घेतलेली होती आणि म्हणून आम्हाला मोर्चा काढावा लागला. गेल्या वर्षी आपण मला वाटतं ऑक्टोबर महिन्यामध्ये 3 सप्टेंबरला मोर्चा काढला, 3 सप्टेंबरला मोर्चा काढला. त्यावेळेला मोर्चा काढल्याच्या नंतर आपण विद्यापीठाचं गेट बंद केलं, लोकांचं येणं जाणं बंद झालं. पोलिसांनी आम्हाला विनंती केली होती आंदोलन करू नका. आजही पोलीस मंडळ या ठिकाणी आहेत, त्यांचं सहकार्य सुस्थितीत आंदोलन चाललं पाहिजे, शांततेनं चाललं पाहिजे या दृष्टिकोन निश्चितपणाने आहे. आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी विनंती केली की तुम्ही आंदोलन करू नका. आम्ही म्हटलं आम्हाला आंदोलनाची वेळच आली नसती जर ही चर्चा आधी योग्य पद्धतीनं मार्गी लागली असती. काय सांगितलं आम्ही शेतकऱ्यांच्या कुटुंबांना, त्याच्या कुटुंबातल्या प्रत्येकाला 36 लोकांना रोजगार द्या. 36 लोकांना रोजगार देण्या इतकी परिस्थिती जर अमेठीची नसती आम्ही मागणीच केली नसती. नाही कायमस्वरूपी नोकऱ्या देत आहेत, आम्ही कंत्राटी स्वरूपाच्याच नोकऱ्या देतोय. पण आज जर तुम्ही जाऊन बघाल तर 50 पेक्षा जास्त लोक ज्यांचं शिक्षण हे 12वी किंवा 12वीच्या आतमध्ये आहे, अशी लोक 50 पेक्षा जास्त लोक शेतकरी कुटुंबात नसलेली त्या ठिकाणी कायमस्वरूपी कामाला लागलेली आहेत. मग आमची का नको, शेतकऱ्यांची लोक त्या ठिकाणी कामाला का नकोय? मग अशा वेळेला आम्ही तुमच्यावरती जर कुठल्या पद्धतीचा आरोप केला तर तो आरोप चुकीचा ठरेल. मी आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं सांगतो, जबाबदारीनं या ठिकाणी मी आपल्या सगळ्या मंडळींना बोलू इच्छितो की आपण सगळी मंडळी ही अतिशय सोशिक आहोत, संयमी आहोत. पण या सोशिकपणाचा, संयमीपणाचा या अमेठी विद्यापीठाच्या व्यवस्थापनानं कुठल्या पद्धतीनं गैरफायदा घेता कामा नये ही बघण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्याचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुमच्या सगळ्यांचा सहकारी म्हणून माझ्यावरती निश्चितपणानं आहे. मागच्या वेळेला ज्या वेळेला आपण बसलो, जेमतेम मला वाटतं सकाळी आपण 11 पासून आंदोलनाला सुरुवात केली, 3 वाजता 4 वाजता त्या उन्हामध्ये गेटवरती ठाण मांडून बसलो. मग पोलिसांच्या मध्यस्थीनं व्यवस्थापनानं आपल्याला चर्चेला बोलावलं. आम्ही असं म्हटलं नाही की आम्ही या चर्चा करणार नाही, आम्ही म्हटलं त्यांना या ठिकाणी चर्चा करू पण गेटवरती करू. काय म्हणालो होतो, गेटवरती चर्चा करू, कुलगुरूंनी तिथं उठून यावं. मग कुलगुरूंनी निरोप पाठवला की मुंबई विद्यापीठाचा मी कुलगुरू राहिलेला आहे आणि एखाद्या विद्यापीठ खासगी जरी असलं तरी त्याच्या कुलगुरूला अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण सांगताय हे योग्य नाही, मान्य केलं आम्ही. आमच्या मते शिक्षणाला आजही सन्मान आहे आणि शिक्षण देणाऱ्या संस्थेतल्या सर्वोच्च माणसाला आजही सन्मान आहे. पण या अर्थी, ज्या अर्थी आम्ही त्यांचा सन्मान केला, आम्ही विद्यापीठात आतमध्ये त्यांच्या कार्यालयात गेलो, तिथं चर्चा केली आणि त्यांना मागण्या केल्या शेतकऱ्यांच्या लोकांना त्या ठिकाणी कामावरती घ्या. अन्य ठिकाणी लोकांना तुम्ही कंत्राटं गावातल्या लोकांना दिलेली आहे, वेगवेगळ्या पद्धतीची कंत्राटं तुमची आहेत, हाऊसकीपिंगचं आहे, गार्डनिंगचं आहे, लॉन्ड्रीचं आहे, स्टेशनरी सप्लाय आहे, बसेस सप्लाय आहे, अशा पद्धतीची 10 पद्धतीची तुमची कंत्राटं आहेत. मग ती तुम्ही 10 बाकीच्या लोकांना देऊ शकता, या शेतकऱ्यांच्या लोकांना का देऊ शकत नाही? मग ती द्या आणि या लोकांना कामावर घ्या. त्यांनी सांगितलं आता लगेचच्या लगेच आम्हाला कामावर घेता येत नाही, आम्हाला काही अवधी द्या. मग अवधी काय द्यायचा, अशा पद्धतीची ज्या वेळेला चर्चा झाली तर त्यावेळेला असं ठरलं की जून अखेर पर्यंत त्यांना हे सगळं सामावून घेता येणार, ही मुदत त्यांची आहे, आपली नाही. जून अखेर पर्यंत त्या लोकांना, आपल्या सगळ्या लोकांना सामावून घेता येणार आहे. म्हटलं तोपर्यंत या लोकांना कुठेतरी कंत्राटामध्ये घ्या, कंत्राटी पद्धतीनं कामावर जायला सुरुवात करू द्या. आणि कंत्राटी पद्धतीनं कामावर घ्यायचं झालं तर कोणाच्याकडे कंत्राट कामाला द्यायचं? उद्या पाकिस्तानकडे भारताच्या माणसाला कोणाला तरी कामाला जायला ठेवेल का तो? तर तशा पद्धतीनं आज ज्यांनी लोक रोज उठून आम्हाला शिव्या घालतायत, रोज जे हिणवतायत, रोज या ठिकाणी आमची या ठिकाणी खऱ्या अर्थानं आई माईचा उद्धार करतायत, त्या लोकांच्या आता खाली कामाला लागायचं कसं टिकणार आहे? तो सांगणार हा माणूस काम करत नाही, काम सोडून कसा जाईल, याची जिद्द अशा मंडळी करतील. आणि म्हणून आम्ही सांगितलं की कंत्राटेर कामगार आम्ही त्यांच्याकडे काम करू जो या गावातला कुठलाही शिक्का बसलेला माणूस नाही, त्याच्याकडे काम करू. अशा पद्धतीच्या साध्या मागण्या या ज्या आपण मांडल्या होत्या या गेल्या वर्षी 3 सप्टेंबरला आपण सगळ्यांनी मिळून मान्य देखील केलेल्या होत्या. आणि मग या सगळ्यांनी मिळून ज्या मागण्या मान्य केल्या या पूर्ण करायला तुम्हाला कशाची अडचण आहे? आणि मग अशा पद्धतीनं या मागण्या जर तुम्ही पूर्ण करणार नसाल तर आम्ही किती काळ वाट बघायची? जून महिना जवळ आला तशी सगळी मंडळी सांगायला आली, आम्ही आमच्या वतीनं त्यांच्याशी चर्चा करायला पुन्हा सुरुवात केली. त्यांनी सांगितलं ज्या लोकांनी संस्थेमध्ये घुसून मारहाण केली त्यांना समोर ठेवू नका. आम्ही सांगितलं ठीक आहे चला, एवढंच तुम्हाला जर अलर्जी असेल तर
तर आम्ही यांना बाजूला ठेवतो. दुसऱ्या मंडळींना ज्यांच्याकडवरती मारहाणीचा आरोप नाही त्यांना पुढे देतो, त्यांच्याशी चर्चा करा. आपले सरचिटणीस प्रल्हाद किणी आता इथे या ठिकाणी आले, त्यांना सांगितलं तुम्ही आमच्या वतीनं चर्चा करा. मग त्यांनी याच ठिकाणी चर्चा केली आणि इतकी चर्चा केल्याच्या नंतर देखील जून महिना संपला, जुलै ऑगस्ट सप्टेंबर आता ऑक्टोबरही संपला, किती काळ वाट बघायची. आणि मग इतका काळ वाट बघणं हे जरी आमच्यावरती कुठलेही संस्कार असले तरी त्या संस्कारामध्ये आपल्या एखाद्या माणसाचा सहनशक्तीचा अंत होणं आणि एखाद्या माणसानं अक्षरशः कुजून संपून जाणं पण कुठलाही प्रतिरोध न करणं हे आमच्या रक्तामध्ये नाही आणि त्यामुळे विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो. निश्चितपणानं आजचं आंदोलन आम्ही पुकारलं होतं, माझ्या आधीच्या आमच्या सगळ्या सदस्यांनी सांगितलेलं ते माझ्याविषयी सांगितलं असं नाही, रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळी मंडळी इथं पनवेल तालुक्यामध्ये काम करतो, रायगड जिल्ह्यामध्ये काम करतो आणि त्यामुळे तो निश्चित वसा आपल्याला मिळालेला आहे. सिडको जेएनपीटी आणि अन्य वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं आपण हाताळलेली आहेत, पार पाडलेली आहेत आणि योग्य त्या पद्धतीनं त्या त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपापल्या परिसरामधल्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्यामध्ये आपण वेळोवेळी यशस्वी देखील ठरलेलो. काही समस्या अतिशय जटिल असतात आणि त्यामुळे त्या जटिल समस्या सुटण्यासाठी काही वेळेला वेळ लागतो, पण नोकऱ्या लावणं ही काही इतकी जटिल समस्या नाहीये. फक्त इतकंच आहे की आम्ही या गुरुजनांचा या विद्येचा आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणानं आदर करतो, पण तो आदर करत असताना आमच्या शेपटावरती पाय ठेवायचा प्रयत्न कराल तर आम्हाला तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय पर्याय नाही ही भावना आमच्या मनामध्ये निर्माण होऊ देऊ नका, इतकं तरी करा. आज आपण या ठिकाणी बसून ही सगळी भाषणं का करतोय? मागच्या वेळेला तर आपण गेटवरती गेलो होतो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं इथं बसून आमदार का ऐकवतात, ही भाषण सगळी इथं बसून का चालली आहे. बऱ्याच दिवसापासून या संदर्भानं ज्या चर्चा चालू होत्या, वेळोवेळी अमेठी विद्यापीठाची जी मॅनेजमेंटची मंडळी आहेत त्या मंडळींच्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी सांगण्यात येत आहे की आम्ही मार्ग प्रश्न काढतोय सोडवतोय मार्ग काढतोय याच्यामधून आणि म्हणून आम्ही या सगळ्यांची वाट पाहिली. अगदी काल दुपारपर्यंत पुन्हा एकदा यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत या नेत्यांशी संबंधित लोकांच्याकडून निरोप दिला की थोडे दिवस वेळ काढा, आम्ही वेळ काढून वेळ द्या आम्हाला आणि आम्ही याच्यातून कुठे ना कुठेतरी मार्ग निश्चितपणानं काढू. आम्ही म्हटलं इतक्या पद्धतीनं या ग्रामस्थांना आम्ही सांगितलेलं आहे, ही सगळी ग्रामस्थ मंडळी ही सगळी वाट पाहत आहेत की कधी एकदाच आम्हाला न्याय मिळाला की काय खूप मोठं मागितलेलं आहे, असं काही अशक्यप्राय गोष्ट मागितलेली नाहीये, कधी न्याय मिळणार. आणि मग आज या ठिकाणी आम्ही न्याय मागतोय, आमच्या लोकांना न्याय मिळत नाही ठीक आहे, कोणालाच तुम्ही कामावर घेत नसाल चालेल, पण अगदी परवा आमची 10 लोक कामावर घ्यायचा शब्द तुम्ही दिलात आणि ऐन वेळेला सांगायला लागलात यांना आम्हाला दिल्लीवरून परवानगी घ्यावी लागेल आणि मग दिल्लीवरून परवानगी घेण्यासाठी तुम्ही 2 महिने काढलेत आणि ज्यावेळेला प्रत्यक्षरित्या त्यांना तुम्ही कामावर बोलवलं गेटवरती बोलवल्यावरती तुम्ही सांगता की आता यांना कायम स्वरूपी नाही, यांना आम्ही कंत्राटी स्वरूपामध्ये कामगार घेतो. कोणाच्या कंत्राटामध्ये? समोरच्या विरोधी पक्षाच्या माणसाच्या कंत्राटामध्ये तुम्हाला कामावर घेतो म्हणून सांगतात. आणि त्याच वेळेला गावामधल्या ज्या लोकांची जमीन शेतकऱ्यांची म्हणून या ठिकाणी गेलेली नाही अशा 8 लोकांना कायमस्वरूपी कामावर घेऊन टाकता, हे आमच्या जखमेवरती मीठ सोडण्यासारखं आहे आणि निश्चितपणानं याचा धडा तुम्हाला योग्य वेळी शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो. आम्ही गेटवरती का गेलो नाही, कारण यानंतर देखील आम्हाला ज्यांनी शब्द टाकला त्यांच्या शब्दाचा आम्ही निश्चितपणानं मान ठेवतो, आम्ही निश्चितपणानं मान ठेवू. आणि मला कल्पना आहे की आजचं भाषण जसं तुम्ही ऐकताय तसं पोलीस ऐकतायत हा आवाज तिथपर्यंत देखील जातोय आणि काय बोलतायत ही सगळी मंडळी हे ते देखील ऐकतायत. आणि मला म्हणून त्यांना या निमित्तानं सांगायचंय, विद्यार्थ्यांचं शिक्षण आहे, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून एक आपण चांगल्या सुविधा निर्माण करताय आम्हाला आनंद आहे, पण त्या शिक्षणाच्या सुविधा तुम्ही निर्माण करत असताना तुम्ही ज्या पद्धतीनं हा सगळा कारभार करताय या ठिकाणी या शिक्षणाचं जे आज देशभर बाजारीकरण झालंय तो मुद्दा वेगळा आहे, पण त्या शिक्षणाच्या नावाखाली त्या शिक्षणाच्या पडद्याआड जर तुम्ही व्यवसाय मांडणार असाल आणि त्या व्यवसायामध्ये तुम्ही या ठिकाणी जर योग्य पद्धतीनं इथल्या प्रकल्पग्रस्तांना इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही जर न्याय देणार नसाल तर तुमचा व्यवसाय बंद करायला आम्हाला या ठिकाणी कोणाच्या परवानगीची गरज नाही हे निश्चितपणानं सांगतो. सरकार निश्चितपणानं आहे, सरकार आपापली भूमिका घेईल, भारतीय जनता पार्टी आपली भूमिका घेईल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देणं
ही आमची पहिली जबाबदारी आहे आणि मग आमची जबाबदारी कुठेतरी सरकारची आहे हे आम्हाला या ठिकाणी निश्चितपणानं सांगायचंय. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की एक 8 दिवसाची मुदत आमच्याकडे आमच्या पक्षाच्या नेत्यांनी मागितलेली आहे की 8 दिवसामध्ये आम्ही या व्यवस्थापनाशी चर्चा करतो आणि व्यवस्थापनाशी चर्चा करून आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देतो असं आम्हाला पक्षाच्या नेते मंडळींनी सांगितलंय. मला त्याचं नाव या ठिकाणी जाणीवपूर्वक घ्यायचं नाहीये कारण त्यांनी जो शब्द दिला तो आम्हाला मान्य आहे. त्यांनी सांगितलं मोर्चा काढू नका आपण करू. आता ते तक्रारी करतील त्यांच्याकडं की बघा मोर्चा काढला. मला आता इथे फोन येत आहेत की तुम्ही तर सांगितलं होतं की थांबतो मग आता हा मोर्चा कसा काढला. आम्ही गेटवर गेलेलो नाही. आम्ही इथे आलो आमच्या ग्रामस्थ मंडळींना सांगायला की घाबरू नका तुमच्या पाठीशी आम्ही आहोत. आम्ही इथे आलो आमच्या कार्यकर्त्यांना सांगायला की तुम्ही आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी आलेला आहात पेपरमध्ये वाचल्याने आलो कारण तुम्हाला निरोप का पाठवले नाही काल. यासाठीच पाठवले नाही की कुठेतरी एक तडजोडीच्या माध्यमातून हा प्रश्न सुटू शकतो तर तुम्ही या ठिकाणी यायचे नाही. पण पेपरमध्ये बातम्या आपण यापूर्वीच दिलेल्या होत्या. उद्याचं आंदोलन आहे आपण लोकांना कळवलं होतं आणि त्या पद्धतीने तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात. मी तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. पण आज या ठिकाणी जे आलोय ते आलेलो आहेत. मागच्या वर्षी देखील तुम्ही आलेला होतात बरोबर 1 वर्ष आणि 1 महिना 13 महिने आधी तुम्ही आला होतात. मला तुमच्या सगळ्यांचं आभार मानायचं या समजा आमच्या गावस्थांच्या वतीनं तुमचं आभार मानायचंय की तुमच्या या ठिकाणी एकजुटीमध्ये ताकद आहे. की मागच्या वेळेला 8 लोक कामावरती होती ती आता 26 पर्यंत ती संख्या गेलेली आहे. हे तुमच्या सगळ्यांच्या एकजुटीचं यश आहे. तुमच्या सगळ्यांच्या या ताकदीचं यश आहे की 8 च्या 26 वरती आपण गेलो. 26 च्या 36 वरती आपल्याला जायचंय पण 26 च्या 36 8 च्या 26 26 च्या 36 हे जात असताना आपल्याला भांडायला का लागावं. राजेंद्र पाटील यांनी सांगितलं अरे अरुण शेठ भगत साहेब यांनी या ठिकाणी बोलले आम्हाला आंदोलनाची काय गरज होती. आज या ठिकाणी धर्मराज शेठ भोईर या ठिकाणी उपस्थित आहे. प्रल्हाद केणी आता या ठिकाणी आलेले आहेत. आजच तळोजामध्ये या परिसरामध्ये तिथल्या MIDC च्या माध्यमातून काही लोकांच्या वरती तिथे कारवाई केली जाणार होती आणि मग या ठिकाणी आमच्या तळोजातलेही काही सहकारी त्या परिसरातले इथे आलेले आहेत. त्यांना कळलं आंदोलन आहे आंदोलनाला आपण गेलं पाहिजे. पण तिथं आम्ही सांगितलं काही लोक तिकडे झाला त्या आंदोलनाला त्या ठिकाणी थांबण्याची गरज आहे का. MIDC न तिथल्या परिसरातल्या प्रकल्पग्रस्तांची व्यवस्था करावी आणि तिथल्या प्रकल्पग्रस्तांची व्यवस्था करून मग तुम्हाला रस्त्यावरचं काय अतिक्रमण असेल ते काढा काय हरकत नाही. पण एखाद्या छोट्या मोठ्या वेळेला त्या कंपनीच्या परिसरामध्ये येणारे ट्रक आहेत टेम्पो आहेत या ट्रक टेम्पो चालकांच्या साठी छोट्या मोठ्या कॅन्टीन जे चालवत आहेत छोट्या मोठ्या हॉटेल चालवत आहेत पानपट्ट्या चालवत आहेत तुम्ही द्या ना जागा. स्वस्त दरामध्ये जागा द्या. तुम्ही 5-स्टार हॉटेल करायला परवानगी द्याल 3-स्टार 2-स्टार हॉटेल काढायला परवानगी द्याल. मग हे सर्वसामान्य लोकांनी कुठं जेवायचं का. त्यांनी प्रत्येकाने 100-200 रुपये देऊन आपलं जेवण आपलं या ठिकाणी पेट पोट भरायचंय. म्हणून या लोकांना सुद्धा तिथे व्यवसाय करण्यासाठी छोट्या मोठ्या उद्योगाला जागा जर MIDC ने दिल्या असत्या तर आज तिथल्या प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी आंदोलन करावं लागलं नसतं. पण आज आपली काही मंडळी तिथं गेली. आम्ही तिकडे जाऊ शकलो असतो आणि आम्ही तिथं जाऊन हे सगळं करू शकलो असतो. पण आज या ठिकाणी मोर्चा काढणार या प्रकल्पग्रस्त आमच्या शेतकऱ्यांना साथ देणार म्हणून सांगितलं म्हणून आपण सारी मंडळी आज या ठिकाणी आलेलो आहोत. आता या ठिकाणी आलो पण गेटवर नाही गेलो. आम्ही मोर्चा काढला का. मोर्चा काढलेला नाही. आम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढण्याच्या निमित्ताने इथे आलो. पण आपण सगळ्यांनी मिळून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा त्या ठिकाणी आदर करूया की त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की 7-8 दिवस आम्हाला द्या आणि मग कुठलंही अवाक्षर चुकीचं न बोलता या ठिकाणी इथून बोलून आम्ही जात आहोत. इथून आम्ही जातोय 8 दिवसासाठी जातो. 8 दिवसामध्ये जर या प्रकल्पग्रस्तांना या शेतकऱ्यांना जर योग्य न्याय मिळाला नाही तर याच्या पुढे ना पोलिसांना नोटीस देऊ ना तुम्हाला नोटीस देऊ. फोन बापापले बंद करून बसू आणि मग जे करू. आज महाराष्ट्रामध्ये आंध्र प्रदेशमध्ये छत्तीसगडमध्ये तामिळनाडूच्या काही भागामध्ये ज्या नक्षलग्रस्त चळवळी उभ्या राहिल्यात या नक्षलग्रस्त चळवळी का उभ्या राहिल्यात कारण त्यावेळेचं जे त्यावेळेचं सरकार होतं ते असंवेदनशील होतं आणि असंवेदनशील सरकारांनी त्यावेळेला तिथल्या लोकांचं ऐकलं नाही. आज इथली परिस्थिती नाही आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार निश्चितपणानं चांगल्या गोष्टीला पाठिंबा देईल. पण त्या त्यावेळेला त्या नक्षलग्रस्त चळवळी उभ्या राहिल्या कारण लोकांना वाटलं की आम्ही या ठिकाणी सहकार तत्वावरती आम्ही विधायक मार्गानं न्याय मिळू शकणार नाही आणि म्हणून शस्त्र हातामध्ये त्यांना घ्यावी लागली. आणि आज परिस्थिती अशी आहे की तिथली परिस्थिती हाताळता सरकारच्या नाकीनं येत आहे. आज तिथली युवा पिढी एकदम भरकटून गेलेली आहे आणि त्यामुळे त्या युवा पिढीला वाटायला लागलंय
की शस्त्र हातामध्ये धरण्याशिवाय पर्याय नाही. उद्याच्या काळामध्ये जर अमिटी सारखी विद्यापीठ आहे ज्यांनी शिक्षण देण्याचं काम करायचं आहे, ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आधुनिक कोर्सेस देऊन आमच्या तरुणांना प्रशिक्षित करायचं आहे, ज्यांनी विद्यार्थ्यांना सुसंस्कारित करायचंय, सक्षम करायचंय, आणि तेच ज्या मातीवरती उभे राहिले त्या मातीतल्या लोकांना जर असं चिरडून टाकायचा प्रयत्न करतील तर तुम्हाला उलथवून टाकल्याशिवाय राहणार नाही. ही जिद्द देखील त्या तरुणामध्ये आहे. आणि म्हणून नक्षलवाद्याच्या मार्गानं आम्हाला जायला लावू नका हे सांगण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आपण सगळी मंडळी एकत्रित झालेलो आहोत. पण तुम्ही जर पर्याय ठेवला नाही तर निश्चितपणानं तेही शस्त्र हातामध्ये घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे या ठिकाणी आपण सर्वांच्या समोर आपण या अमेठी विद्यापीठाला निश्चितपणानं सांगूया. आज शांततेच्या मार्गानं एकाही शिक्षकाला त्रास न देता, एकाही विद्यार्थ्याला त्रास न देता, एकाही मॅनेजमेंटच्या माणसाला त्रास न देता आम्ही परत चाललो. त्रास द्यायचा आम्हाला अधिकार नाही, त्रास द्यायची आमची इच्छा देखील नाही, पण आम्हाला या ठिकाणी आयुष्यामधून उद्ध्वस्त करून तुमच्या इमारती तुमचे इमले जर तुम्ही उभे करणार असाल तर तुम्हाला देखील उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही हे निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो. 7 दिवसाची मुदत या ठिकाणी आपण यांना देऊया आणि या 7 दिवसाच्या आतमध्ये नाही मिळालं नाही तर आज याच्या 10 पटीनं ताकदीनं या ठिकाणी येऊ आणि यांची सगळी पाळोमुळे उघडून टाकू. इतकं या ठिकाणी आपण सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.